काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी उद्या ठाणे शहरामध्ये येत आहेत. ठाणे शहरामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची त्याचप्रमाणे इंडिया आघाडीच्या तमाम कार्यकर्त्यांची राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी लगबग सुरू झाली आहे. कळवा मुंब्रा त्या परिसरातून राहुल गांधी यांची हा रोड शो जाणार आहे. त्याचप्रमाणे टेंभी नाक्यावर देखील श्री राहुल गांधी येणार आहेत आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांना अभिवादन करणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. राहुल गांधी हे कळवा येथे आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करतील, तसंच कोटनाका येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकालाही पुष्पहार अर्पण करणार आहेत. मात्र धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीस्थळी जाऊन त्यांना ते अभिवादन करणार आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये कुतूहल वाढलं आहे. सकाळी 10:30 त्यांचं आगमन रेतीमंदर मार्गे कौशाला होईल, बायपास मार्गे, आणि तिथून मग ते लोकांना भेटत रूट मार्गे ते खारेगाव कळव्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर ते ब्रिजने खाली उतरतील, कोटनाकेरातील बाबासाहेब आंबेडकरांना हार घालतील आणि तिथून मग डी के साहेबांच्या पुतळ्याला हार घालतील. तिथून जांभीनाक्याला ॲड्रेस करतील ते आणि जांभीनाक्यावरनं मग मूस रोडने ते साई कृपा मार्गे रामवर्ती रोड मार्गे न्यू इंग्लिश स्कूल मार्गे गोखले रोडनं टिपटॉप या ठिकाणी टिपटॉपमध्ये ते भोजन करणार ते आणि त्यांची टीम वगैरे आपणही कार्यकर्त्यांना खाली भोजन केलेलं आहे. नंतर तिथे ते पत्रकारांना संबोधित करतील आणि पत्रकारांनाही तिथे भोजन ठेवलेलं आहे. CP Goyanka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice.